नमस्कार, आज मी तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल 5 मिनिटात झटपट बनणारी मिठाई बनवून दाखवणार आहे। तर चला आता आपण मिठाई बनवायला घेऊया। हा मी 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि आता 1 वाटी दूध पावडर घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे आपल्याला। आणि याच्यामध्येच 3 चमच पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि ही विलायची पावडर। आणि हे मिश्रण आहे ना, ते आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर मी हे दूध घेतलेलं आहे, थोडं छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता आपल्याला थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये, एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि परत आता मिक्स करून घ्यायचं आहे। खास रक्षाबंधनसाठी मी छान अशी मिठाई बनवून दाखवते तुम्हाला। तर चला परत थोडं घालून घेऊया। तर बघू शकता छान असा गोला झालेला आहे। तर चला आता आपल्याला 3 भाग करून घ्यायचे आहेत। तर चला हे 2 भाग आहेत ना, ते मी साईडला ठेवून देते। आता आपल्याला याच्यामध्ये हे काळे तीळ घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत। आणि याच्यामध्येच हा मी कलर घालून घेते, 1-2 थेंब कलर घालून घ्यायचा आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर चला आपला लाल कलर बनवून झालेला आहे। आता आपण हिरवा कलर बनवून घेऊया। आता मी हिरवा कलर घालून घेते, हे चांगलं मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हिरवा कलर पण बनवून झालेला आहे। चला तर आता आपण साईडला ठेवून देऊया आणि ह्या मिश्रणाचे आपल्याला आता गोले बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता सर्व मिश्रणाचे बॉल बनवून झालेले आहेत। तर चला आता आपण बनवायला घेऊया। तर आता मी सफेद बॉल घेते आणि आता सफेद बॉलची आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे। आणि हा लाल बॉल आहे ना, तो आपल्याला त्याच्यामध्ये असा कव्हर करून घ्यायचा आहे। आणि आता हिरव्या कलरची पण आता आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे। आणि हा बॉल केलेला आहे ना, तर तो लपेटून घ्यायचा आहे आपल्याला। छान असा बॉल तयार झालेला आहे आपला। अशा प्रकारे आता आपल्याला सर्व मिठाई आहे ना, ती बनवून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता सर्व बॉल बनवून तयार झालेले आहेत। आता 10-15 मिनिटासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे। छान अशी मिठाई सेट झालेली आहे। तर चला आता मी मिठाई आहे ना, ती तुम्हाला मी कापून दाखवते। तर तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली मिठाई बनवून तयार झालेली आहे। अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व मिठाई आहे ना, ती कापून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता गॅस न लावता 5 मिनिटात आपली रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवून तयार झालेली आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।